नमस्कार, मी दीपक. गौरी गणपती स्पेशल पार्ट 7 मध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण रव्याचे लाडू बघणार आहे. तोंडात टाकल्या विरघळणारे, एवढे सोपे आणि एकदम मस्त. मग चला की मग पाहू कसे बनवायचे. आज आपण रव्याचे लाडू बघणार आहे. लाडू बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आपण ते पाहू. ह्या वाटीने 4 वाटी रवा घेतलाय, 2.5 वाटी ह्याच वाटीने साखर घेतलेली आहे, वाटीला थोडंसं कमी तूप घेतलेलं आहे, काजू बदाम 5-5 कट करून तुकडे घेतलेले आहेत आणि इलायची पावडर 2 चम्मच घेतलेले आहे. चला मग आता पाहू पुढे काय करायचं. हे बघा, अशी एक मोठी कढई ठेवायची बारीक गॅसवर. आता त्यामध्ये आपण रवा टाकू. सगळं रवा एकदम चांगला वास येईपर्यंत छान भाजून घ्या. हे बघा, थोडं थोडं तूप टाकत रवा भाजायचा आहे. हे बघा, हळूहळू करत आपण पूर्ण वाटीत तूप टाकलेलं आहे. त्याला चांगलं भाजून घ्यायचंय. हे बघा, मला रवा भाजण्यासाठी 15 ते 20 मिनिटे लागले आहेत चांगला भाजून घेण्यासाठी. हे बघा, पूर्ण आपलं मस्तपैकी भाजलंय. आता आपण याला थंड होण्यासाठी ठेवू आणि आता आपण चाचणी करून घेऊ. आता आपण चाचणी बनवणार आहे. आता आपण साखर टाकली. साखर भिजूपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचंय. यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. चला आता आपण गॅसवर साखर विरघळेपर्यंत चांगलं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. हे बघा, आपली चाचणी तयार झालेली आहे. तुम्हाला आता दाखवतो. एक तारी शेवटचं दिसतं हे का, एक तरी झालेली. चला आता आपण पुढची प्रोसेस बघू काय करायचं. आता आपण ह्याला गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवू. आपले लाडू जे आहेत ना, तसे मऊ होते, खुसखुशीत होते. तर आता आपण काजू बदाम टाकणार आहे. मिक्स करून हे मिक्स झाले. त्यामध्ये इलायची पावडर टाकायची आणि आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. चाचणी पूर्ण गार करूनच ओतायची. आपण आता चाचणी थोडी थोडी मिक्स करून चाचणी गार करूनच टाकायची. आपण गरम टाकली तर लाडू कडक होतो. गार टाकल्यावर मऊ होतो लाडू. आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ह्याला आपण 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे. मध्ये मध्ये बघत जावा ते पीठ आकसले का ते.
झालेले आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. आणि माझ्यासारखी रेसिपी करून बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कशी झाली ते सांगा. हे जे लाडू आहेत ना एकदम मऊसूत, असं तोंडात टाकल्या विरघळतात, असं वाटतं की वाह काय भारी लागतंय.